पाठ क्रमांक 9. नात्याबाहेरचं नातं. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील विधानांमागील कारणे लिहा. अ. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. कारण लेखकाच्या मनात त्या कुत्र्याच्या पिल्लाविषयी कळव निर्माण झाली. त्या पिल्लाला भरलेली हुडहुडी रोखण्यासाठी त्यांनी स्वतःचा मफलर पिल्लाच्या अंगावर टाकला. लहानग्या पिल्लाला हवा असलेला आधार मिळाला. लेखकालाही त्याच्याविषयी आपुलकी निर्माण झाली. त्या पिल्लाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. आ. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले. कारण थंडीने गारठलेल्या कुत्र्याच्या पिल्लाला हवा असलेला पक्का आधार मिळाल्यामुळे कुत्र्याचे पिल्लू आणि लेखक दोघांनाही एक मित्र मिळाल्याचे समाधान मिळाले होते. या नवीन मित्राचे पिल्लाचे नामकरण करताना त्याची दणकट, दांडगी शरीरयष्टी पाहून लेखकाने त्याचे नाव डांग्या ठेवले. ई. लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. कारण डांग्या घरादाराची, शेताची राखण अत्यंत प्रामाणिकपणे करत होता. अट्टल चोरालाही घाबरवेल अशी त्याची राखणदारी होती. त्याची भारदस्त छाती पाहून झाडांवरील माकडे घाबरत. त्याच्या भीतीने खारुताईही उपाशी राही. त्याच्या दणकट शरीराची इतर प्राण्यांनाही भीती वाटे. कोण व्यक्ती कोणत्या कारणासाठी शेतात आली आहे याचा तो त्याच व्यक्तीच्या डोळ्यांत पाहून सहजतेने अंदाज येईल. त्याची हुशारी व चपळाई कौतुकास्पद होती म्हणून लेखक डांग्याला पक्का हिमतीचा राखण्या म्हणतात. प्रश्न 2. खालील आकृत्या पूर्ण करा. अ. थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये. 1. सर्वांगाला वेढून टाकणारा. 2. रान, पाना फुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा. 3. नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणारा. 4. रात्र आगे कुचकरू लागली आहे हे सांगणारा. ई. खालील बाबतींत डांग्याचे वर्णन करा. दिसणे, शरीरयष्टी, चाल, नजर. 1. दिसणे, प्रसन्न चेहरा, कापसासारखे रूप, मऊ कान, लांबट नाक. 2. शरीरयष्टी, दणकट, तरणेबाण शरीर. 3. चाल, दुडुदुडू. 4. नजर, बोलके, तेजस्वी डोळे, तीक्ष्ण नजर. आ. कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्ये. 1. एक लहानसं कुत्र्याचं पिल्लू, अंगाचं गाठोडं करून पडलेलं, समोरच्या दोन्ही पायांत मान खुपसलेली. 2. हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सून करून गेला. 3. थंडीच्या ओलसरपणानं त्याच्या केसांवर जणू कोणी पाणी शिंपडलंने की काय असा भास झालेला. 4. अधूनमधून त्याचं चाललेलं कणणं, विराम शांततेचा भंग करणारं. 5. त्यानं उठण्याचा प्रयत्न केला, पण पाय बधीर झालेले. प्रश्न 3. खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. लेखकांनी पिल्लाच्या अंगावर मफलर टाकला. परिणाम: थंडीने कुडकुडत असलेल्या कुत्र्याच्या पिल्लाजवळ जाताच लेखकाच्या
मनात त्याच्याविषयी आपुलकी निर्माण झाली. तो गारठा कमी व्हावा यासाठी लेखकाने आपला मफलर पिल्लाच्या अंगावर टाकला. दोन, कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपलं. परिणाम, कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपल्यामुळे त्याला हवा असलेला आधार मिळाला. लेखकाच्या अंगावरील ब्लँकेटच्या उबेने त्याला थंडीपासून संरक्षण मिळाले. दोघांच्याही चेहऱ्यावर एक मित्र मिळाल्याचे समाधान झळकू लागले. प्रेमाची ऊब मिळाल्यामुळे पिल्लाला शांत झोप लागली, त्याला वेदनांचा विसर पडला. तीन, लेखकाच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला. परिणाम, डांग्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश पडला. चार, लेखकांच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. परिणाम, लेखकाच्या मित्रमंडळींची शीळ दूरवरून ऐकू आली की डांग्या शिळेच्या आवाजाने दुडदुडत यायचा. त्याच्या एकंदर व्यक्तिमत्वानेच साऱ्या गावाला भुरळ घातली होती. प्रश्न 4, योग्य जोड्या लावा. पिल्लाची धडपड पाहून पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. रात्र आगेकूच करू लागली. थंडीची लाट वाढली. वाऱ्याने हलणारी डहाळी मन आकर्षित करत होती. पिवल्याशा जीवाला थंडी असह्य होत होती. खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. 1. हुडहुडी, थंडीने कुडकुडणे. 2. रुखरुख, चिंता, काळजी. 3. फुलोर, बहर. 4. अष्टपैलू व्यक्तिमत्व, अनेक क्षेत्रात तरबेज व्यक्तिमत्व. 5. विश्वस्त, विश्वास ठेवण्याजोगा, खात्रीचा, विश्वासू. 6. सोहळा, उत्सव, समारंभ, आनंददायक प्रसंग. खालील शब्दांचा सहसंबंध लावा. रंगछटा आणि नामे. शुभ्र, चांदणे. प्रसन्न, सकाळ. लाल सोनेरी, पट्टे. निळसर, प्रकाश. हळदुली, किरणे. खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दांतून दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. एक, थंड, गरम, उष्ण. 2. शांत, बडबड्या, बोलका. 3. मान, अवमान, अपमान. 4. स्वदेश, परदेश, विदेश. 5. आरंभ, शेवट, अखेर. खाली दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. कणव निर्माण होणे, दया निर्माण होणे. काळजात धस्स होणे, भीतीने धक्का बसणे. उत्साह द्विगुणित होणे, उत्साह वाढणे. भुरळ घालणे, आकर्षित करणे. खालील शब्द अभ्यासा आणि तुमच्या लेखनात त्यांचा वापर करा. 1. नखशिखांत, पायाच्या नखांपासून डोक्यापर्यंत.
उत्तर, पावसाच्या जोरदार सरीमुळे मी नखशिखांत भिजलो. 2. आपादमस्तक, पायापासून डोक्यापर्यंत. उत्तर, वर्गात नवीन आलेल्या सायलीला आम्ही आपादमस्तक न्याहाळले. लिहिते होऊया. माझा आवडता प्राणी. उत्तर पुढील स्लाइडवर. माझा आवडता प्राणी. लहानपणापासूनच मला प्राणी पक्ष्यांची फार आवड आहे. दूरदर्शनवर विविध वाहिन्यांवरील प्राणीजीवनविषयक कार्यक्रम पाहणे मला फार आवडते. विविध जंगली तसेच पाळीव प्राण्यांची माहिती मिळवतानाच मला जवळचा वाटला तो कुत्रा हा प्राणी. वाघ, सिंह, जिराफ, हत्ती अशा जंगली प्राण्यांबद्दल कुतूहल वाटत असतानाच कुत्रा, मांजर, गाय, म्हैस अशा पाळीव प्राण्यांची पण माहिती मिळवायला मी सुरुवात केली. माझी प्राण्यांबद्दलची आवड कळताच माझ्या बाबांनी मला कुत्र्याचे एक लहान पिल्लू आणून दिले. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याच्या लोंबणाऱ्या कानांनी, मिचमिच्या निळ्या डोळ्यांनी, दुडदुड्या चालीने माझ्या मनाला भुरळ घातली. त्याचा स्वभाव अत्यंत लागवी आहे. गेल्या 2 वर्षातच त्याने सगळ्यांना जीव लावला. प्रामाणिकपणा, हुशारी, चपळता, धीटपणा या गुणांमुळे त्याने सगळ्यांच्या मनात घर केले. मी त्याचे नाव लाडाने मोती ठेवले. खालील शब्दांचा क्रियाविशेषण व शब्दयोगी अव्यये असा दोन्ही प्रकारे उपयोग करून प्रत्येकी 2 वाक्ये लिहा. पुढे, मागे, बाहेर, खाली, जवळ, नंतर. पुढे, क्रियाविशेषण अव्यये असलेली वाक्ये. तो पुढे गेला. त्यांनी पुढे जाऊन चौकशी केली. शब्दयोगी अव्यये असलेली वाक्ये. त्याच्या पुढे मोठे संकट उभे राहिले. रेश्मा आरशापुढे बराच वेळ घालवते. मागे, क्रियाविशेषण अव्यये असलेली वाक्ये. लहानगा मयूर सतत आईच्या मागे मागे होता. कोणत्याही स्पर्धेत भाग घ्यावा, नेहमी मागे राहू नये. शब्दयोगी अव्यये असलेली वाक्ये. शाळेमागे असणारे वडाचे झाड आजही आठवते. त्या घरामागे वेळूचे सुंदर बन आहे. बाहेर, क्रियाविशेषण अव्यये असलेली वाक्ये. आपण ठीक 7 वाजता बाहेर भेटूया. बाहेर खूपच ऊन आहे. शब्दयोगी अव्यये असलेली वाक्ये. मंत्रालयाबाहेर जमावाने गर्दी केली. परीक्षा केंद्राबाहेर विद्यार्थ्यांची रांग लागली होती. खाली, क्रियाविशेषण अव्यये असलेली वाक्ये. खाली बघून चालावे. विजय खाली बस. शब्दयोगी अव्यये असलेली वाक्ये. दिव्याखाली अंधार असतो. राजू झाडाखाली बसला. जवळ, क्रियाविशेषण अव्यये असलेली वाक्ये. घराचे अंतर जवळ होते. आजीने राणीला जवळ घेतले. शब्दयोगी अव्यये असलेली वाक्ये. नवीन कपडे घेण्यासाठी माझ्याजवळ पैसे होते. घराची किल्ली त्याच्याजवळ राहू दे. नंतर, पुढे क्रियाविशेषण अव्यये असलेली वाक्ये. आपण नंतर बोलू. ती म्हणली, नंतर विचार करून सांगेन. शब्दयोगी अव्यये असलेली वाक्ये. बाबा आल्यानंतर आम्ही जेवतो. चोरी झाल्यानंतर पोलीस आले. खालील वाक्यांतील शब्दयोगी अव्यये ओळखा व ती कोणत्या शब्दांशी संबंध जोडतात ते लिहा. मी परीक्षेनंतर पोहण्यास शिकणार आहे. उत्तर, परीक्षेनंतर नंतर हा शब्दयोगी अव्यय परीक्षा या नामाला जोडून आला आहे. तुझ्या देखील हे लक्षात कसे आले नाही?
उत्तर तुझ्या देखील. देखील हा शब्दयोगी अव्यय तुझ्या या सर्वनामाला जोडून आला आहे. रस्त्यावरील विजेचे दिवे गेले होते. उत्तर रस्त्यावरील. वरील हा शब्दयोगी अव्यय रस्ता या नामाला जोडून आला आहे. देशाला देण्यासाठी तुमच्याकडे 10 मिनिटे वेळ आहे का? उत्तर देण्यासाठी तुमच्याकडे. साठी हा शब्दयोगी अव्यय देणे या क्रियापदाला तर कडे हा शब्दयोगी अव्यय तुमच्या या सर्वनामाला जोडून आला आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.